नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत अननस चणे रांदे करचे पळोवया. रांदे करच्याक पाव किलो चणे रात्रभर भिजवून घेऊ का. अर्ध अननसाचे बारीक तुकडे कापून घेऊ का. ह्या रांदेक घोट बी यूज करतात. घोट ना जाल्यार घालून जाल्यार बी जाता. आता रांदेच मसाल्याक लागचे सामान पळोवया. 1 वाटी सोय, अर्ध चमचो कोथिंबीर, 4-5 सुकी मिरसांग, 1 लहान चमचो हळदी पिठो, फण्णाक 2 चमचे तेल, 2 चमचे सासव, थोडीशी हिंगा उदक आणि थोडीशी रुचीक जाय तितले गोड. सगळ्यात पयली कुकरा भितर भिजवून दवरिल चणे, थोडीशी उदक आणि थोडीशी मीठ घालून 4-5 सीटी कान शिजवून घेऊ का. त्यानंतर फण्णा आयदनात थोडीशी तेलात कोथिंबीर जराशी होऊन जातपर्यंत भाजून घेऊ का. आता मसाला वाटून घेऊया. मिक्सर आयदनात सोय, सुकी मिरसांग, हळदी पिठो आणि भाजून दवरिल कोथिंबीर घाल का. हातूत थोडेशी उदक घाल गंध मसाला वाटून घेऊ का. चणी बी शिजून रेडी असतात. आता रांदेकन घेऊया. रांदेकरची कायलीत उरील तेल घाल घेऊ का. तेल होऊन जाल की सासव घाल का आणि सासव पुटपुटच्या लागल की हिंगा उदक घाल का. त्यानंतर तातूत अननसा तुकडे आणि घोट घाल का. शिजेल चणी घाल का. सगळे बरेकन मिक्स करून घेऊ का आणि घोटा आणि अननस 5 मिनिट शिजच्या सोड का. घोटा आणि अननस दोन्ही बेगी शिजतात. अननस आणि घोट शिजिल की तातूत वाटून दवरिल मसाला घाल का. चणी शिजयतना मीठ घालली उरता. तश म्हण जाय जाल्यार मात्र पळोवन मीठ घाल का. सगळे मिक्स करून घेऊ का आणि परत ढाकणी धापून 10 मिनिट परत मसाला बरो शिजच्या सोड का. सगळे बरेकन खतखत काढून घेऊ का. अननस आणि घोटा दोन्ही गोड उरतात. आमका कितली जाय म्हण पळोवन वयल्यान थोडीशी गोड घाल का आणि गजगजेल की गॅस बंद करून घेऊ का. अननस चण्या रांदे रेडी असा. ही रांदे एकदम डिफरंट आणि रुची उरता. तुम्ही बी ही रांदे घरात ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.